नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी ही अपडेट महत्त्वाची आहे. जे काही बंगालच्या उपसागरामध्ये वादळ निर्माण होणार होतं 8, 9 आणि 10 एप्रिलच्या दरम्यान, त्याची जी दिशा आहे ती संपूर्णपणे बदललेली आहे. आता या नवीन दिशेनुसार महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या भागावर परिणाम होऊ शकतो, याची नवीन दिशा कशी असणार आहे, कोणत्या किनारपट्टीला हे वादळ जाऊन धडकण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांसाठी ही अपडेट अतिशय महत्त्वाची आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 7, 8 आणि 9 एप्रिल या 3 दिवसात महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या भागामध्ये पावसाचे वातावरण होण्याची शक्यता आहे, कोणत्या भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम तर कोणत्या भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे, एकदम कमी वेळात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. एक छोटीशी विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. सुरुवातीच्या अपडेटमध्ये मित्रांनो आपण अपडेट दिली होती. या वादळाची तीव्रता अतिशय वाढण्याची शक्यता आहे आणि हे वादळ जे आहे ते आंध्र प्रदेशच्या आसपासच्या किनारपट्टीला धडकण्याची शक्यता आहे. परंतु मित्रांनो याची दिशा जी आहे ती चेंज झालेली आहे आणि जी तीव्रतेमध्ये सुद्धा मित्रांनो आपल्याला फरक बघायला मिळत आहे. हे वादळ सुरुवातीच्या वेळेस अशा पद्धतीने जाण्याची शक्यता आहे, परंतु ही दिशा पूर्णपणे बदलली आहे. आता या दिशेने जाण्याची शक्यता आहे आणि तामिळनाडू राज्याच्या किनारपट्टीला धडकण्याची शक्यता असणार आहे. तर मित्रांनो याच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात नेमक्या कोणत्या भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो? 7, 8 आणि 9 तारखेला कोणत्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता असणार आहे? तशी मित्रांनो पावसाची जी सुरुवात आहे ती 4 तारखेपासूनच महाराष्ट्रात होणार आहे. 4 आणि 5 तारखेला महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये जोरदार मुसळधार पावसाचा इशाराही देण्यात आलेला आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती दिलेली आहे. 4 आणि 5 तारखेला महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे? तर मित्रांनो या वादळाचा प्रभाव होणार आहे का? याची तीव्रता वाढणार आहे का? तर सध्या तरी मित्रांनो हे जे वादळ आहे याची तीव्रता वाढण्याची शक्यता फार कमी दिसत आहे. फक्त याची कमी दाबात रूपांतर होताना आपल्याला दिसत आहे. ते पण जवळ-जवळ किनारपट्टीजवळ आल्यानंतर या चक्राकार स्थितीचे कमी दाबात रूपांतर होणार आहे. त्यानंतर वादळात रूपांतर होण्याची शक्यता फारच कमी आहे. त्यामुळे जो काही पावसाचा जोर आहे तो कमी राहील. परंतु महाराष्ट्राच्या काही भागामध्ये 7, 8 आणि 9 तारखेच्या दरम्यान वातावरणात आपल्याला बदल बघायला मिळणार आहे. काही भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. चला तर बघूया कोणत्या तारखेला कोणत्या भागामध्ये पाऊस आहे. आपल्या जिल्ह्यातील हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. प्रत्येक तारखेला वेगळ्या जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. प्रत्येक तारखेला वेगळ्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. सुरुवातीला बघूया 7 एप्रिलला महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या भागामध्ये पावसाचे वातावरण राहील, कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. 7 एप्रिलला मित्रांनो पुणे विभागात जवळजवळ संपूर्ण जिल्ह्यांमध्ये पावसाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच सोलापूरचा पश्चिम भाग या परिसरामध्ये पावसाचा जोर आपल्याला बघायला मिळेल. तर आपण स्क्रीनवर बघू शकता पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूरचा पश्चिम परिसर या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर राहील. तर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला कोल्हापूर, सातारा आणि सांगलीचा हा जो कोकण किनारपट्टी लगतचा भाग आहे, सांगलीचा कोल्हापूर लगतचा भाग आहे, या परिसरामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. हलका मध्यम तर जोराच्या वाऱ्यासह किंवा वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. पुणे आणि पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका मध्यम तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. सोलापूरच्या पश्चिम परिसरामध्ये हलका मध्यम ठिकठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळेल. इतरत्र सुद्धा मित्रांनो वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळेल. ढगाळ वातावरण बघायला मिळेल. अहमदनगरचा दक्षिण भाग तसेच इकडं मराठवाड्यातील जे काही दक्षिण भागातील जिल्हे आहे या भागांमध्ये सुद्धा वातावरणात बदल बघायला मिळेल. बऱ्याचशा भागामध्ये मित्रांनो ढगाळ वातावरण बघायला मिळेल. विदर्भामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. पावसाची शक्यता आहे पुणे विभाग आणि कोकण विभागामध्ये दक्षिण कोकणामध्ये असणार आहे. दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये सुद्धा पावसाचा जोर राहील. रायगडचा एकदम कडेचा जो काही दक्षिण परिसर असणार आहे, दक्षिण परिसरामध्ये पावसाचा जोर राहण्याची शक्यता असणार आहे. इतरत्र मित्रांनो विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. त्याची पावसाची शक्यता सध्या तरी या परिसरामध्ये दिसत नाही. चला तर बघूया 8 एप्रिलला कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर राहण्याची शक्यता असणार आहे. 8 एप्रिलला ढगाळ वातावरणाचा प्रभाव आहे तो महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये वाढण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील जे काही दक्षिण भागातील जिल्हे आहेत जसं की लातूर, नांदेड, उस्मानाबाद वगैरे बीड या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तर काही भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. तशी बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता जी आहे ती नाहीच्या बरोबर आहे. परंतु काही ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. तसेच पावसाचा जोर राहणार आहे कोल्हापूर, सांगली, सोलापूरमध्ये पावसाचा जोर राहील. सोलापूरच्या पश्चिम परिसरामध्ये तुरळक भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. सर्वत्र पावसाची शक्यता नाही. तसेच कोल्हापूर आणि सांगली, सातारा हा जो परिसर आहे या परिसराचा जो काही कोकण विभाग लगतचा भाग असणार आहे या परिसरामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला काही काही भागामध्ये बघायला मिळेल. जो काही दक्षिण परिसर असणार आहे कोल्हापूर आणि सांगलीचा या परिसरामध्ये मुसळधार पाऊस काही ठिकाणी बघायला मिळू शकतो.
दक्षिण कोकणामध्ये, तळ कोकणामध्ये सुद्धा पावसाचा जोर राहील. गोव्यालगतचा भाग आणि रत्नागिरी तसेच चिपळूण वगैरे हा परिसर आहे. या परिसरामध्ये पावसाचा जोर आपल्याला 8 एप्रिलला बघायला मिळेल. इतरत्र मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बघितलं तर विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तशी पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये नाही आहे, परंतु जे काही दक्षिण भागातील जिल्हे आहे, या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. इतर सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता. त्यानंतर 9 तारखेला बघितलं तर 9 तारखेला मित्रांनो जे काही वादळ आहे ते किनारपट्टीजवळ येणार आहे. त्यामुळे मित्रांनो साहजिकच महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता असणार आहे. जो काही एकदम कडेचा गोव्यालगतचा भाग आहे, गोव्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार किंवा काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. त्याजवळ जो काही गोव्यालगतचा भाग असणार आहे, सावंतवाडी वगैरे, निपाणी, गारगोटी, कोल्हापूरचा काही भाग येतोय, सांगलीचा काही भाग येतोय. हा जो परिसर आहे, या परिसरामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. इतरत्र महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये पावसाचा जोर कमी असेल, परंतु पुणे विभागामध्ये बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. हलका मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला सातारा, सांगलीच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. तसेच ढगाळ वातावरण मित्रांनो बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. मराठवाड्यातील जे काही दक्षिण भागातील जिल्हे आहे, जसं की नांदेड, लातूर, उस्मानाबाद, बीड वगैरे या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे, ती नाकारता सुद्धा येणार नाही. हलका मध्यम स्वरूपाच्या पावसाची हजेरी काही भागामध्ये बघायला मिळू शकते. अशा पद्धतीचं मित्रांनो अंदाज असणार आहे. वादळ जे असणार आहे ते 9 तारखेदरम्यान आपण स्क्रीनवर बघू शकता. कमी दाबाचा पट्टा त्याची वादळात रूपांतर होण्याची शक्यता कमी आहे. जर याची तीव्रता वाढणार असेल तर अजून 2 दिवसाच्या अपडेटमध्ये आपल्याला कळेल. सध्या तरी वादळात रूपांतर होण्याची शक्यता कमी दिसते. 9 आणि 10 तारखेच्या आसपास हे वादळ किनारपट्टीला धडकण्याची शक्यता आहे. तामिळनाडू किंवा तामिळनाडूच्या आसपासच्या किनारपट्टीला हे वादळ धडकण्याची शक्यता असणार आहे. ही होती मित्रांनो महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.